मार्केट मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुमच्या 50,000च्या इन्व्हेस्टमेंटवरती तुम्ही 50 लाख किंवा 75 लाख रुपयेचं प्रॉफिट कसं करू शकता, तो तुमचं पोर्टफोलिओ कसा ग्रीनमध्ये आणू शकता। तर चला याची सुरुवात करूया। आधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा। तर आपण पहिल्या शेअरकडे वळत आहोत, डिक्सन टेक्नॉलॉजी। तर तुम्हाला माहीतच असेल की कोणाला माहीत नसेल आपल्या मराठी माणसांमध्ये की डिक्सन टेक्नॉलॉजी ही मॅन्युफॅक्चरिंग करते इलेक्ट्रॉनिक्स पार्टचा, म्हणजे सगळे इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट जेवढे आहे व इलेक्ट्रॉनिक्स जेवढे आहेत आपल्याकडे, म्हणजे टी व्ही, फ्रीज, मोबाईल, AC, वॉशिंग मशीन यांचे ते पार्ट्स बनवते। आणि त्यांचं बघा मार्केट कॅप बघा किती, 10,000 करोड रुपयाचा आहे। आणि जी करंट प्राईस बघा 9,000 चालू आहे। म्हणजे लॉकडाऊनमध्ये ह्याची शेअरची प्राईस होती 2,663वर आणि आता हायेस्ट त्यांनी टच केला होता 10,290पर्यंत। तर हा शेअर किती मल्टीबॅगर शेअर आहे तुम्ही बघा, चांगला रिसर्च करा यावर, तुम्हालाही तसाच प्रॉफिट होऊ शकतो। नेक्स्ट शेअर आहे आयनॉक्स लेजर लिमिटेड। याचे मार्केट कॅप आहे 2,630 करोड रुपये आणि करंट प्राईस चालू आहे 256 रुपये आणि हायेस्ट गेला होता 512 रुपये। तर तुम्हाला नक्कीच माहिती असेल, जोपर्यंत मूवी थिएटरमध्ये जोपर्यंत कंटिन्युअसली मूवीज रिलीज होत नाही तोपर्यंत ह्याचं मार्केट वाढणार नाही, ह्या किंवा शेअरची प्राईस वाढणार नाही, पण ह्यात ग्रोथ होणार नाही। जोपर्यंत थिएटरमध्ये मूवीजच लागत नाही, लोक येऊन बघत नाही तो, आणि जर प्रॉफिटच जनरेट नाही होत असेल तर तोपर्यंत प्रॉफिटच होत नसेल तर तुम्हाला नक्कीच लॉस होणार, आणि लॉस होणार म्हणजे तुमच्या शेअर प्राईस पडतच राहणार। जर रेग्युलर मूवीज बघायला येत असेल, प्रॉफिट होत असेल तर नक्कीच या शेअरमध्ये तुम्हाला प्रॉफिट दिसणार। सेम ॲज PVR लिमिटेड, सेम या कंपनीचं पण मार्केट शेअर आहे अप्रॉक्सिमेटली 6,000 करोड रुपये आणि ह्या कंपनीचा शेअर बघा हायेस्ट गेला होता 2,000 रुपये। आपण शेअर मल्टीबॅगर होऊ शकतो सेम, पण जर तुमची सर्व्हिसच बंद असेल तर तुम्हाला या शेअरमध्ये लॉसच होणार। नेक्स्ट शेअर आहे ॲफेल इंडिया लिमिटेड। जसं डिक्सन टेक्नॉलॉजी ही मॅन्युफॅक्चरिंग करते इलेक्ट्रॉनिक पार्टचं। ही कंपनी अशी आहे की मोबाईलची ॲडव्हर्टाइजमेंट करते थ्रू IT सर्व्हिसेस आणि सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट सर्व्हिसेस थ्रू। ह्या कंपनीचं पण मार्केट प्राईस बघा 7,000 करोड रुपयाचं आहे, करंट प्राईस 2,713 रुपये आणि ह्यांनी हायेस्ट टच केला होता 3,143 रुपयाचं। तर तुम्ही बघू शकता हा पण शेअर चांगला आहे आणि लॉकडाऊनमध्ये या शेअरची प्राईस होते 899 रुपये। म्हणजे हा शेअर पण ज्यांनी बाय अँड डिप्स केला असेल ह्या शेअरमध्ये पण तुम्हाला खूप मोठा प्रॉफिट झाला असेल। नेक्स्ट शेअर आहे इंडिया मार्ट इंटरमेश लिमिटेड। हे इलेक्ट्रॉनिक सर्व्हिसेस आहे, IT सर्व्हिसेस आहे, ऑनलाईन सर्व्हिस प्रोव्हाइड करते। हे बिझनेस जॉईन करते, जसं ॲमेझॉन बघा, हे फक्त ऑनलाईन सर्व्हिस प्रोव्हाइड करते। तुम्ही फक्त ऑनलाईन जाता, तिथून बाय करता आणि तिथे तुम्हाला सेलर तुम्हाला तो प्रोडक्ट सेल करतो। मग तसंच आहे ही पण इंडियामधली सर्व्हिस आहे, इंडिया मार्ट इंटरमेश लिमिटेड। हे खूप साऱ्या क्लायंटला ते ऑनलाईन सर्व्हिस प्रोव्हाइड करतात, बिझनेस टू बिझनेस सर्व्हिस प्रोव्हाइड करतात, बिझनेस टू सी म्हणजे कस्टमर सर्व्हिस प्रोव्हाइड करतात। ह्यांचं मार्केट प्राईस बघा 14,500 करोड रुपये आणि करंट प्राईस म्हणजे लगभग अप्रॉक्सिमेटली 5,000 रुपये। जर लॉकडाऊनमध्ये ह्या शेअर तुम्ही विकत घेतला असता 1,641 रुपयाला होता, आता त्याचा आणि हायेस्ट टच केला होता 5,488। म्हणजे हा पण एक खूप मल्टीबॅगर शेअर आहे। लॉरस लॅब लिमिटेड ही फार्मा कंपनी आहे। या कंपनीने बोनस पण डिक्लेअर केला होता, डिव्हिडंड पण डिक्लेअर केला होता। लॉकडाऊनमध्ये याची शेअरची प्राईस होती 59 रुपीज। हा शेअरचा प्राईस गेला होता 343 रुपये हायेस्ट, पण हा 343 रुपये हा बोनस दिल्यानंतरचा हा झाला आहे। खरं तर याची मार्केट शेअर प्राईस झाली होती 3,000 रुपयाच्या वरती गेली होती। तुम्ही जरा जाऊन चेक केलात तर तुम्हाला कळेलच की याची शेअर प्राईस किती होती तेव्हा बोनस यांनी डिक्लेअर केला होता। ही कंपनी डिव्हिडंड पण देते। फार्मा कंपनीला सध्या खूप प्रॉफिट होत आहे, कारण की ते सगळे कंपनी कोविडच्या वॅक्सिनच्या शोधात आहे, रिसर्च करत आहेत
टेस्टिंग चालू आहे, ट्रायल चालू आहेत त्यांच्या. ते सगळे फार्मा कंपनींना प्रॉफिट होत आहे. मॅप्सिस लिमिटेड ही पण सेम आय टी कंपनी आहे. तुम्हाला आय टी सर्व्हिसेस प्रोव्हाइड करते. लॉकडाऊनमध्ये तुम्हाला माहितीच आहे खूप लोकांना वर्क फ्रॉम होम होतं. ऑलमोस्ट सगळ्यांना जेवढे सर्व वर्किंग करत होते कंपनीजमध्ये त्यांना वर्क फ्रॉम होम होतं. तर मग ते वर्क फ्रॉम होम कसं करावं, आय टी सर्व्हिसेस कसं प्रोव्हाइड झाल्या क्लायंटकडून ते. मग तसंच हे मॅप्सिस कंपनी आहे. यांची मार्केट कॅप बघत 25,000 करोड रुपयाची आहे. करंट प्राईस 1,329 होतं. लॉकडाऊनमध्ये त्याची प्राईस बघा 612 रुपये होती. ती ग्रोथ होत 1,500पर्यंत गेली होती. म्हणजे हा शेअर खूप मल्टीबॅगर शेअर आहे आणि ही कंपनी डिव्हिडंड पण देते, बोनस पण देते. तर हा पण एक शेअर मल्टीबॅगर होऊ शकतो. हा माझा काही बाय अँड रेकमेंडेड व्हिडिओ नाही आहे, तुम्हाला सल्ला नाही आहे. जर तुम्ही असा रिसर्च त्यामागचं लॉजिक जाणून घेतला, तुम्ही तुमचं डीपली नॉलेज ह्यात इन्व्हेस्ट केला, तुमचं न्यूजकडे बघण्याचा दृष्टिकोन चेंज झाला, तुम्ही बॅलन्स शीटचं बघण्याचा दृष्टिकोन चेंज झाला आणि तुम्ही यात जर सक्सेस झाला तर तुम्हाला नक्कीच यातून फायदा होऊ शकतो. तुम्हाला नॉलेजेबल व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.